नमस्कार मंडळी अँड वेलकम बॅक टू माय चॅनल फ्रेंड्स. सो आज सकाळी सकाळी व्लॉगला सुरुवात केलेली आहे कारण आज आहे भाऊबीज. सो भाऊबीज निमित्त श्रेयसची बहीण आहे ती येणार आहे. सो तिच्यासाठी स्पेशल असा लंच बनवायचं ठरवलं आहे. संडे सुद्धा आहे. सो आज मी नॉनव्हेज काहीतरी मस्त बनवणार आहे. सो मी आज बनवणार आहे थोडंसं वेगळं, म्हणजेच गोवन पद्धतीचं कॅफरल चिकन. सो मी पहिल्यांदाच बनवणार आहे. सो दरवेळी मालवणी चिकन घरी बनलंच जातं. सो आज काहीतरी वेगळं म्हणून मी कॅफरल चिकन ट्राय करणार आहे. सो त्याची रेसिपीसुद्धा सोबत मी तुमच्यासोबत शेअर करेन आणि सोबतच मी बिर्याणीसुद्धा बनवणार आहे, चिकन बिर्याणी. सो ह्या दोन्ही रेसिपी तुम्हाला मी दाखवेन मी कसं बनवते आहे. चला तर तयारीला लागूया. सो मी आता फटाफट ज्या गोष्टी लागणार आहेत त्या कट करून घेते. सो अशा पद्धतीने मस्त भाऊबीज सेलिब्रेट झाली. तर आता लागूया जेवणाच्या तयारीला. सगळ्यात पहिल्यांदा मी बनवणार आहे चिकन बिर्याणी. तर त्यासाठी लागणारे जे चिकन आहे ते स्वच्छ मी धुवून घेतलं आहे आणि आता मी मॅरिनेट करून ठेवणार आहे. तर चिकनमध्ये मी दही ॲड केलेलं आहे. त्यानंतर इथे मी यूज करते आहे सुहानाचा चिकन बिर्याणी मसाला आणि त्याचबरोबर जो चिकन मिक्स येतो, सुहानाचा चिकन मिक्स येतो, त्याचं अर्धं पाकिट मी ऑलरेडी यूज केलेलं होतं. आता हे आहे अर्धं पाकिट, ते सुद्धा मी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. त्यानंतर कोथिंबीर आणि पुदिना हे बारीक कट करून मी याच्यामध्ये ॲड केलं आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी मी अंदाजे घातलेल्या आहेत. सो अजून मी याच्यामध्ये एक मसाला ॲड करणार आहे, तो म्हणजे शाही बिर्याणी मसाला एव्हरेस्टचा. सो तोसुद्धा मी अंदाजेच घातलेला आहे आणि थोडंसं कमी तिखट म्हणून मी कमी मसाले ॲड केले आहेत. तर हा आहे बिर्याणी राईस. सो फक्त 5 ते 6 मिनटं हा राईस मी शिजवून घेणार आहे आणि परफेक्ट बिर्याणी राईस बनतो. सगळ्यात पहिल्यांदा पाणी छान उकळून त्याच्यामध्ये मीठ तेल घालून तांदूळ स्वच्छ धुवून घातला आहे आणि हा बघा मस्त बिर्याणी राईस रेडी झालेला आहे. तर चिकन मॅरिनेट करण्यासाठी बाजूला ठेवलेला आहे. राईससुद्धा रेडी झालेला आहे. आता इथे बिर्याणीसाठी जो कांदा लागणार आहे तो कट करून घेते. तर उभा कांदा लागणार आहे, त्यामुळे मी 7-8 उभे कांदे चिरून घेतलेले आहेत. सो कढईमध्ये आता मी तेल गरम करत ठेवलं आहे आणि कांदा जो आहे तो मी आता फ्राय करून घेणार आहे. सो थोडासा कांदा मी बाजूला काढून ठेवणार आहे, कारण जेव्हा लास्टला बिर्याणीला आपण थर लावणार आहोत तेव्हा त्यासाठी यूज होणार आहे आणि बाकीचा कांदा आहे तो ग्रेव्हीसाठी यूज होणार. सो आपल्याला एकदम ब्राऊन होईपर्यंत कांदा छान भाजून घ्यायचा आहे. प्रत्येक जणाच्या वेगवेगळ्या पद्धती असतील चिकन बिर्याणी बनवायच्या. माझी ही अतिशय सोपी पद्धत आहे, ज्याच्यामध्ये खूप कमी साहित्य लागतं आणि एकदम झटपट बिर्याणी बनते. तर हे बघा मॅरिनेट केलेलं सगळं चिकन मी कांद्यामध्ये ॲड केलं आहे, बाकी कोणत्याच गोष्टी घातलेल्या नाही आहेत आणि कांद्यामध्ये मी थोडंसं मीठ ॲड केलेलं. तर आता हे चिकन जे आहे ते शिजवण्यासाठी मी बाजूला ठेवणार आहे आणि त्यानंतर तयारी करून घेणार आहे दुसऱ्या चिकनची, म्हणजे कॅफरल चिकन बनवणार आहे. तर हे बघा 10-15 मिनटं झाली आहेत आणि चिकन आहे ते छान ज्युसी असं शिजलेलं आहे आणि चिकनमध्ये मी पाणीसुद्धा ॲड केलं नव्हतं. हे स्वतः चिकनचं पाणी सुटलेलं आहे. सो थोडीशी मी ग्रेव्ही ठेवणार आहे, कारण बिर्याणी एकदम सुकी होऊ नये, त्यामुळे थोडीशी ग्रेव्ही ठेवणार आहे आणि चिकन व्यवस्थित शिजेपर्यंत शिजू द्यायचं आहे. तर हे बघा बिर्याणीचे थर आहेत ते आता मी लावून घेणार आहे आणि त्यासाठी पूर्ण तयारी रेडी झालेली आहे. इथे चिकन रेडी आहे, भात रेडी आहे, टोमॅटो, पुदिना आणि कोथिंबीर मिक्स आहे आणि हा तळलेला कांदा. सो मी ह्याच्या मध्ये आता थर लावून घेणार आहे.
तर ही आहे बिर्याणीची लास्ट स्टेप. बिर्याणीला तर मी थर लावून घेते आहे. तर त्यासाठी मी पॅनला थोडासा तुपाचा हात लावून त्याच्यावर पहिल्यांदा भाताचा थर लावला आहे, नंतर चिकनचा थर लावला आणि त्याच्यावरती तळलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर, पुदिना आणि टोमॅटो चे काप ठेवले. असाच तऱ्हेने मी 2-3 थर लावले आणि लास्टला थोडंसं सुरीने छिद्र करून त्याच्यावर तुपाचं धार सोडली. म्हणजेच तुपाच्या एका फ्लेवरमुळे बिर्याणीला वेगळी टेस्ट येते. त्यामुळे मी थोडंसं तूपसुद्धा वरून घालते आणि त्याच्यानंतर झाकण ठेवून खाली मी तवा ठेवला आणि तव्यावर हे पातेलं ठेवून मस्त बिर्याणीला दम दिला. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने नक्की बिर्याणी घरी ट्राय करा. तुम्हालासुद्धा खूप आवडेल. आमच्या घरीसुद्धा अतिशय सगळ्यांना आवडलेली, खूप टेस्टी झालेली आणि अगदी कमी साहित्यामध्ये, कमी वेळेमध्ये झटपट होणारी आणि खूप टेस्टी अशी बिर्याणी ही बनते. सो अशा पद्धतीने मस्त बिर्याणी तर रेडी झालेली आहे. आता मी तुम्हाला दाखवणार आहे अगदी नवी रेसिपी, ती म्हणजे चिकन कॅफरल, जी माझ्यासाठी नवीन आहे कारण मी अगदी पहिल्यांदाच बनवते आहे आणि ही सुद्धा रेसिपी खूप क्विक होणारी आहे आणि अतिशय टेस्टी झालेली. तर त्यासाठी काय काय मी चिकन कॅफरल बनवणार आहे, त्याचं चिकन मॅरिनेट करून ठेवायचं आहे आणि त्यासाठी हा मी मसाला रेडी करते. तर मी तुम्हाला सांगते की हे जे वाटण आहे त्यासाठी काय काय लागणार आहे. सो इथे भरपूर सारी कोथिंबीर आणि थोडासा पुदिना मी याच्यामध्ये ऍड केलाय. एक छोटासा कांदा, आलं, लसूण, हिरव्या मिरच्या, तुम्हाला जेवढं तिखट आवडतं त्यानुसार मी 4 मिरच्या घेतल्या आहेत. त्यानंतर सुके मसाले म्हणजे आपला जो खडा मसाला असतो तो घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये तमालपत्री मसाले असतात ते, आणि हे लिंबू आहे ते नंतर वाटणावर पिळायचं आहे, म्हणजे चिकनला लावायचं आहे. सो ह्या सगळ्या गोष्टी मी आता वाटून घेते आणि मॅरिनेट करताना तुम्हाला सांगते की मी अजून काय काय लावणार आहे. सो अशा पद्धतीने जे साहित्य मी तुम्हाला दाखवलं आहे ते सगळं मिक्सर जारमध्ये टाकून थोडेसे मी याच्यामध्ये काजूसुद्धा ॲड केले आहेत. तर हे सगळं आपल्याला बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे आणि चिकन मॅरिनेट करून ठेवायचं आहे. तो मी तुम्हाला पुढे सांगेनच चिकन मॅरिनेट करताना काय काय लावलं आहे, कारण माझा व्हिडिओ आहे तो बंद झालेला मध्ये, त्यामुळे ते शूट नाही झालं. तर हे बघा, पॅनमध्ये मी तेल गरम करत ठेवलं आहे, अंदाजे 2 चमचे, आणि त्याच्यामध्ये बारीक चिरलेला एक कांदा मी घेतला आहे. आता हा जो कांदा आहे थोडासा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे आणि मग त्याच्यामध्ये मॅरिनेट केलेलं चिकन टाकायचं आहे. तर त्या चिकनमध्ये मी काय घातलेलं, तर चिकन स्वच्छ धुवून त्याच्यामध्ये हळद, मीठ, त्याच्यानंतर जे ग्रीन वाटण बनवलेलं जे तुम्हाला मी आत्ता दाखवलं ते वाटण घालायचं आणि एक अख्खं लिंबू मी पिळलेलं. हे सगळं चिकन व्यवस्थित मिक्स करून ते मॅरिनेट करून ठेवलेलं आणि हा जो आत्ता भाजलेला कांदा आहे त्याच्यामध्ये परतवलं आणि अगदी थोडंसं पाणी, म्हणजे ते वाटण मिक्सरच्या जारमध्ये होतं म्हणून मी अगदी थोडंसं पाणी टाकले. बाकी जे चिकनला पाणी होतं ते स्वतःचं सुटलेलं. तर हे बघा, छान चिकन शिजलेलं आहे. मी एकदा चेक करून बघते. तो अशा पद्धतीने मस्त चिकन शिजवून घ्यायचं आहे आणि आपलं झटपट असं चिकन कॅफरल रेडी झालेलं आहे. तर तुम्हाला जर एकदम ड्राय हवं असेल तर तुम्ही तसं ठेवू शकता, पण हे जे चिकन कॅफरल आहे ते आम्ही पावासोबत खाणार आहोत, त्यामुळे मी थोडीशी ग्रेव्ही ठेवणार आहे. तो आता मस्त चिकनला उकळी आलेली आहे आणि चिकन शिजलेलं सुद्धा आहे आणि मस्त आजचा मेनू माझा रेडी झालेला आहे, चिकन कॅफरल आणि चिकन बिर्याणी. तर तुम्ही ह्या दोन्ही रेसिपी नक्की ट्राय करून बघू शकता, खूप टेस्टी झालेल्या. सो अशा पद्धतीने आमचा आजचा दिवस इथेच छान संपला. चला तर आता भेटूया माझ्या नेक्स्ट व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.